ह्या कोंबड्यां जर तांदूळ घेतल्यान तर आमचा गाराणा पोचला असं समज असता ऍक्च्युली आमच्या कोकणी माणसांचो. ओके. आणि ज्या पद्धतीने आज आज आधार उघडी पोटा उघडी त्या पद्धतीत पोटा उघडून आज असलेल्यांचा सांभाळ कर. देणार घेणार देणार खाणार राजी कर आणि बारा तारखांनी सांभाळ कर घे माझ्या आई सासऱ्यासाठी असं आठवण कारण माझ्या बाबा दया कर माझ्या भगवंताने. सर आकांगी काय चुकला माकला असत तर माफ कर. या पायाशी घालून घे काय चुकला माकला असत तर. तर म्हणजे ही काहीतरी नवीन पद्धत दिसत आहे. करटीत घेतल्याने रस्सो वेगळाच बघितलंय काहीतरी. नमस्कार मंडळी, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या वेळी तुम्ही बघितलं होतं ब्राह्मण देवाची आपण व्हिडिओ बनवलेली. त्या ठिकाणी आपण निसर्गाची पूजा करून त्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात जेवण केलेलं, भरपूर मजा आलेली. तर आमच्या नाटळकर कुटुंबियामध्ये ब्राह्मण देवाचं पूजा झाल्यानंतर या ठिकाणी अजून एक वाडवळ म्हणून करतात. म्हणजे हे जे आमचे स्थानिक आमचं ठिकाणदार आहे तर यांना तो गोडा नैवेद्य एक असतो ब्राह्मण देवाचा आणि त्याच्यानंतर आपण वाडवळ करतो म्हणजे राखण देतो वार्षिक. तर आज तो वार्षिक आमचा कार्यक्रम आहे. तर त्या ठिकाणी आम्ही इकडे आलो आहे सर्वजण. तर तो देखील या ठिकाणी पूर्ण जंगलातच आहे. पूर्ण आजूबाजूने सर्व जंगल आहे. या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. इकडे सर्व सामान ठेवलेलं आहे आणि इकडे आमचा कुत्रा देखील आलेला आहे. तो देखील आमच्यासोबतच आहे. काच चिकन असल्यामुळे म्हणजे गावठी कोंबड्याचं मटण असल्यामुळे आलं आहे. आणि इकडे सर्वजण बाकीची मंडळी आदित्य, प्रशांत आणि अजून एक स्पेशल गेस्ट आपण बोलवलेले आहेत. यांना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. इकडे बघ, नमस्कार. आपले बॉस रिमोर सॉलिस चॅनलचे ते एका कव्हर करण्यासाठी आलेत. आणि या ठिकाणी इकडे भात वगैरे तयार झालेला आहे. पहिली चूल वगैरे मांडून आम्हाला थोडासा जरा उशीर झाला. आणि त्यानंतर इकडे या ठिकाणी ही जी राखण देण्याची पद्धत आहे तर त्याच्यासाठी जे लागणारं सर्व प्रिपरेशन आहे. म्हणजे ही आपण एक पिठाची मूर्ती वगैरे बनवतो. त्याची मी माहिती तुम्हाला देणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्याची संपूर्ण तयारी चालू आहे. हा भाताचा नैवेद्य वगैरे काढलेला आहे. ॲक्च्युली नैवेद्य आहे ना ह्यो? नाही ना? नाही. तर ओके, ह्या भाताच्या याच्यावर जळती वात आपण ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला ब्राह्मण देवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या इकडे पूर्वीपासून जे स्थायिक असणारे चिंदरकर आणि गोठणकर कुटुंबीय आहेत ज्यांनी आम्हाला या ठिकाणी नाटककारांना आसरा दिला. तर ते देखील आमचे नातेवाईक आलेले आहेत. आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये यांना अतिशय मानाचं स्थान आहे. ॲक्च्युली त्यांच्याशिवाय आमचं काम कोणतं पूर्ण होत नाही. आणि मी तुम्हाला बोललेलो ब्राह्मण देवाच्या व्हिडिओमध्ये की या ठिकाणी स्थायिक होण्याच्या आधी यांनी आम्हाला आसरा दिलेला आहे नाटळकरांना या ठिकाणी. त्यांनी या ठिकाणाच्या सर्व ज्या परंपरा, प्रथा वगैरे आहेत यांची सर्वांची माहिती आम्हाला यांच्याकडूनच मिळालेली आहे. तर मित्रांनो, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व ठिकाणदाराची पूजा, त्याच्यानंतर राखण देण्याची पद्धत आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी गावठी कोंबड्याचा रस्सा वगैरे देखील बनवणार आहोत. तर ती देखील व्हिडिओ नक्की बघा. बाबा तुम्हाला चौराशी महाराजा जो का म्हणून आज नाटककर म्हणजे जिका म्हणून आज ज्या म्हणून आज जो का व्हिडिओ आणण्याचं इथे पण बसलो. आज गोठणकर चिंदरकर या वासाने जे का म्हणून आज दोघांनी माळा भाषेत जोड करून आज नाटकाला इथे बसवले. त्यापासून जे का म्हणून देणार घेणार जागा देतात या ठिकाणचा त्या देणार खाणार राजे करून आज इथल्या देवतांना सगळ्यांना राजे करून आज कुठलीही गोष्टीत अडथळा येता नाही अशा रीतीचे जावं. माझ्या बाबा चौराशी महाराज ते उभं राहावं आज जा काय म्हणून आता पुरा करून देणार राजे होऊन असलेल्या नाटक कुटुंबात असलेली मुला माणसं ढोरा असरा केल्या करतो. इथपासून मग जिथे जिथे असते सांभाळ करण्यास सुविधा एवढं तरी कामं करून घडून राजे होऊन माझ्या बाबा सांभाळ करून सुखी राखणं दया करे माझ्या बाबा. सर्व लेकरांनी राजे होऊन आज या देवतांचे मान काढले मान्य करून घेऊन किंडीचं मान काढलं, अवगत मान काढलं, आसरांचं मान काढलं तो मान काढलं, तेव्हाच रातोबात ठेवला तो मान्य करून घेऊन आमच्यातून काय कळत न कळत या ठिकाणात तू आपल्यात घडल्याची माफ करून घेऊन आज जसे मान काढले तसे ते देवता मान करून तू मर्यादा राजू होऊन त्या बालकाळा राजू आणि सर्वांचं सुखी तो सांभाळ बघू आता आपलं व्यवस्थित बघू दे. बाबा तू माझ्या ठिकाणदार महाप्रभा म्हण आज माझा जे काय म्हणून आज तुझा तसं जे काय ब्राह्मण भोजन करतो त्याबद्दल केलेला आज तू काय इथून भागापर ठेवलेला त्या मान्य करून घेऊन आज असलेल्या देवतांका राजे करून जसे जसे मान काढलं त्या सगळ्या देवतांका राजे करून आज तू राजी होऊन
आज इथे दोघांमध्ये देणा खाणारं राजे करून कुठल्या गोष्टी अडथळे येता नाही. आज अडीअडचणी बाजू करून काय जरी असलं तरी तर मागचे मागे हटवून जिकडे तिकडे फेटाळून असलेल्या नाटककारांका जे काय म्हणून आज देखा जी काय म्हणून आतापर्यंत करीत गेली, आज त्याचं अज्ञान लेकरांच्या हातून कळत नकळत काहीतरी चुकापत घडत असतात तरी ती क्षमा करून आज तू जसं आता परत पोटाळस तसं पोटाळून असलेल्या लेकरांचं सांभाळ करण्यात इथपासून मुंबईपासून जिथं जिथे असतील त्यांचं सांभाळ करून सुख देण्यात राजी होऊन ढोरा वस्त्रापासून असलेल्या प्राण्यांचा सांभाळ करण्यात सुख देण्यात राजी होणं आज देण्यात राजे करणं बराचा करणं सुखी राखले माझ्याकडे. बाबा तू माझ्या नवग्या महाराजा आज तू शिव झडो आज तू कामून देणार ज्या वेळेस नाटकात जे काम आज देणार देतं ज्या टायमात भागवतो त्या कामात तुला देणार भराभर ठेवता त्यापर्यंत तुला ठेवलेला त्या मान्य करून घेऊन अज्ञान लेकरांच्या हातून काही कळत चूक घडलेली असतात तरी क्षमा करून आज त्या भयाभरा राजे होऊन देणार राजे करून आज काय जरी असला तरी त्या मागच्या मागे हटवून आज असलेल्या लेकरांचा सांभाळ करून इथपासून जसे तिथे सांभाळ करून सुखी राखणं पराता करे माझ्या सुखी राख. बाई तू माझी आई किंद्रादेवी माते आज जसं तुला गुळखोबरा ठेवतात त्यापर्यंत ठेवलेला ना भरा भरबाई तुला ठेवलेला त्या भया पडावत्या गुळखोबरा राजी होऊन आज कोणाचा काय जरी असला तरी तर मागच्या मागे हटून इकडचं तिकडे काय जरी असलं तरी तर जिथं ज्याच्या पत्रात घालून आज काय जरी असलं तरी निवारण करून आज असलेल्या लेकरांना नाटककार म्हणजे जे काय मला देणार देतात आज जे काय ब्राह्मण भोजन केलेला देणार दिलेला देता होता देणार खाणार राजी करून काही जरी अडीअडचणी असं तू दूर करून आज तिथं सांभाळ कर असलेल्या देवांना राजी करणे भराचा करणे तू राजी हो माझी आई. तसाच अवगतीचा गुळ खोबरा खोटाला काढलेला आज ते अवगत उभे होऊन आज काहीतरी इथं असत तर मागचं मागे हटवून जिकडे तुझ्यात तू घेऊन जाऊन आज देणार खाणार राजे करून असलेल्या लेकरांका मुळा माझा असलेल्या इथपासून जिथं जिथं असेल त्यांचं सांभाळ करणे सुखी राखी माझ्या दया कर. बाई तू माझ्या कामेश्वर महाराजा आज तुका भाड्यावर ठेवलेला आज तू ज्या पद्धतीने आता देणार देतो नाटककार त्या पद्धतीने देणार देतो तर आज माझ्या भऱ्यापार राजे होतो देणार खाणार राजे करून असल्या देवतांका राजे करून आज या ठिकाणाचं एकमत करून आज सगळ्या देवतांचं एकमत करून आज काय जरी अडीअडचण दूर करून आज तू देणार खाणार राजे हो कुठल्या गोष्टीची अडचण येताना आषाढीचं वचन करून नाटककार म्हणजे आज इथपासून मुंबईपासून जिथे जिथे पोरगे असतील मुलं असतील लहान मोठी सांभाळ कर आणि आज सुखी राख आणि बराता कर माझ्या बाबा. गोमेश्वर महाराज आज जसं आजपर्यंत तुका जे का म्हणून देणार नाटक देतात त्या पद्धतीने आज त्या टायमात जसं देतात भरापर ठेवतो त्या पद्धतीने ठेवलेलं आता मान्य करून घेऊन आज काय जरी अज्ञान लेकरांच्या हातून कळत नाही तू घडलेलो असतो तरी क्षमा करून आज त्या लेकरांचा सांभाळ आज असलेली लेकरा लहान मोठी इथपासून मुंबईपासून जिथे जिथे असतील तिथं त्यांचा सांभाळ करणार एवढे कामं करून देणार आज लेकरांचं जय जयकार करून देणार राजी होऊन आज देणार खाणार राजे करून कुठल्या गोष्टीत वंचित होऊ देऊन अशा रीतीचं वचन पूर्ण पुढे लागले माझ्या. बाई तू माझ्या आई पाहुणादेवी माते आज जसं तुका देणार नाटककार मंडळी एकत्र होऊन ज्या कामात देणार देतो आता जसं देतं त्या पद्धतीत आज भळ्यावर तुका ठेवलेला त्या भळ्यावर राजी होऊन आज देतो जसं तू मान काढलेलो त्या देवतांका सगळ्या राजी करून आज काय जरी अडीअडचण असतील काय जरी असलं तर जिकडे तिकडे फेटाळून देतं जिकडे तिकडे फेटाळून लावून आज त्या भळ्यावर राजी होऊन देणार खाणार राजी करून असलेले लेकरा लहान मोठी मुंबई परदेशात जिथे जिथे असतील त्यांचं सांभाळ करण्यात तू राजी वर्षाची मर्यादा आकार माझी आहे बरा सुखी राखी माझी आहे. त्यात पण 7 बाय 7 आसरा आज जी का म्हणून तुझं मान काढलेलो तो मान्य करून घेऊन आज काय जरी अडीअडचण असतील आज तिथून त्या ठिकाणात ब्राह्मण तिथं मान काढलेलं होतं याच्या तुझं मान काढलेलं अज्ञान लेकरांच्या हातून काही करत नाही 1000 चुका होत असतील तरी तू पायाखाली करून अज्ञान लेकरांना सांभाळून आज पादरात घे घोटीत घे सांभाळ कर आणि ज्या पद्धतीने त्यांच्या आज आधार उघडी नाही पोटावर उघडी त्या पद्धतीत पोटावरून आज असलेल्यांचा सांभाळ कर देणार खाणार राजी कर आणि बरादा करणे सांभाळ कर घे माझ्या आई सातबाईसाठी असं आठवत ना माझ्या बाबा दया कर माझ्या भगवंता. हे कुठले आहेत नारळ म्हणजे हे गिरावळी इथं एक गिरावडी होतो नारळ त्याच्यानंतर तो ठिकाणदाराचा नारळ त्याच्यानंतर तिकडे तो विडो 84 ओके 84 खेड्यांचा ना अधिपती 84 खेड्याच्या अधिपत्याचा विडो हे 3 नारळ कामेश्वर गोमेश्वर आणि इथली ग्रामदेवता पावनाई देवी त्याच्यानंतर हे 3 नारळ भक्तांचे कोंबड्यांचे हे कोंबड्यांच्या भक्ष्यांचे 3 नारळ एक कोंबडा आणि 2 तलगा हा तो जो नारळ आहे तो नवगिऱ्यावरचा इथला देवस्थान तो नवगिरो. त्याच्यानंतर इकडे खोटा नाना गुळ खोबरा ठेवलेला तो अवगतीचं माना. त्याच्यानंतर इकडे ह्या जा किंद्रा देवीचा असं भरलेला फळ ठेवलेला आणि तिका गुळ खोबरा ठेवलेला. त्याच्यानंतर इकडे हे आपण पिठाची हे केली आहे ना कवाड बावला वगैरे केलेला त्याच्यावर हे आपण हळदीचं एक कापड भिजवून हे केलं त्याच्यानंतर ह्यो रान काय
भात नाही हो, घड्याळ रांजोळ भात आणि जळती वाट ठेवलेली आहे. हे रिंगे हा, ही 4 घड पहिली 5 पहिल्यापासून चाललेली ओके 6 घड्याळा होती, 6 घड्याळा आणि ह्या कवाट बावला केलेला असा. त्याच्यानंतर इकडे ही 7 आसरांचो मान काढलेलो असा. त्यांका आपण हळद पिंजर वगैरे सगळ्या अगरबत्ती. आणि आता आपण इकडे काय कोंबडं भोगवतलो ना, कोंबडं भोगवतलो. ह्या कोंबड्यान जर तांदूळ घेतल्यान तर आमचा गाराणा पोचला असं समज असता ऍक्च्युली आमच्या कोकणी माणसांचो. ओके. तर आता बाबा तू माझ्या आज जोका म्हणून आज जोका आज बांगला वसाचो जोका म्हणून आज जोका देणार खाणार जोका म्हणून आज वसून दिल्यावर गोठवून का चिंदरकर आज जे का म्हणून मावळ्या भाच्याने आज भाच्या जवळ केल्याने आणि जे का म्हणून ते आज गेळवळच्या मत्तान आज एका ठिकाणी वसून दिले त्याने जे का म्हणून आज रीत लावून दिले जे का म्हणून आज चालता करून दिले ज्या पद्धतीने देणार देतो तर आज तो एक कोंबडो आज जोका म्हणून तो भोगा होय अशा रीती तो कोंबडो देणार खाणार आज उभो राहून आज तो देणार घेऊन आज जी का त्याच्याबरोबर देणे जी का म्हणून जी 2 भक्ष आणि 2 भाडेपार ठेवलेले ते मान्य करून घेऊन रातो भात धरती वाद जी का म्हणून आज त्याच्याबरोबर जा का म्हणून करतो त्या पद्धतीत केलेला आज ते का अज्ञान लेकरांच्या हातून चूक अपराध घडलो असतात तरी क्षमा करून आज काहीतरी इथं आड्याचे आहेत मागे हटवून आज माझ्या बापाची काहीतरी असला तरी तर मागे हटवून आता देवता राजी होऊन आज कोंबडो भोगा होऊन देवांना घेणार देणार राजी कर. आणि आज कुठल्या गोष्टीत मागे योग्यता नाही आचार्य वचन पूर्ण माझ्या म्हणजे आज बघ रे आज सर आकांकी काय चुकला मागला असत तर माफ कर, या पायाशी घालून घे काय चुकला मागला असत तर घ्या लवकर उचल सगळ्यांना समजा काय गमा कोय उचल मग उचल कयांची धरून नको कोणता का असा घे चल बघ बघ अरे का असं तर मागच्या मागे हट आज सत आणि सुकृत तुझा दाखवून दिलंस आणि बघ आज जसं कळू तसं आज गोठण कौचंद करायच्या दोन आज काय जरी ठिकाण असलं तरी जरी आयचं आडिया दिला नागडा उघडा पोरसा हिला तरी धक्को लागता नाही असा रीतीचा आज सगळ्यांका वचन पूर्ण जर का पुरवून दिलं तर वर्षभराची राखण राखावली आज आणि बरा तर झाला ना चिरी तोडा तोड एकदा करायची तोडायची काय करत अरे आता कोयता येताना घेऊन ये. तर मंडळी इथे आशिषचा कॅमेरा माझ्याकडे आलेला आहे आणि तो सध्या बिझी आहे. म्हटलं बघू हे कट करून टाकेल, बघू आपण. पण मस्त इथे गोरा दिसतोय मी. जंगलात तुम्ही बघताय घनदाट जंगल आहे आजूबाजूला. इथे पहिला व्हाळ होता पण आता सध्या पाणी नाही आहे. ऊन केवढा तुम्ही बघलात त्यामुळे पाणी नाही. हे वर जाऊचं का खाली याच्यातच टाईम गेलो ते कट करत आहे. ह्यो कोंबडो देवाचो असल्यामुळे आपण इकडे भाजत वगैरे नाही किंवा आपल्याकडे गरम पाणी नसता त्यामुळे आपण डायरेक्ट भाताडो काढतो. तर आता फायनल स्टेप इकडे आता चिकन बारीक करतात गावठी आता मटण आपलं बारीक करतात. इकडे सगळं आम्ही क्लीन करून घेऊन येलो आणि आता इकडे बारीक करतात. आता याच्यानंतर आपण रस्सो बनवतो आणि त्याची व्हिडिओ नक्की आपल्या सुवर्ण कोकण चॅनलवर नक्की बघा. आपण मालवणी बंगो करतलो. आणि इकडे काकांनी मस्तपैकी काका खायचा पान आहे या ह्याला ह्याचा म्हणतात चांदवड. चांदवडच्या पानात भात घेतल्याने जो मगाशी शिजवत होते ते आणि त्याच्यावरती आता आपण थोडा चिकन टाकायचा आणि बंगो आणि त्याच्यावरती थोडं गावठी भंगो टाकायचो आणि देवाक दाखवायचो. अशी सावकाश. आता वाडी आता काकांबरोबर आता आपण आता वाडी दाखवते. ती परंपरा काय आहे ती बघूया. जिथे मगाशी आपण देव पूजलेले तिकडेच आणायचे. ही गोडी आहे. ओके म्हणजे ही गोडीवाडी मटण वगैरे काय नाही. ओके ओके. आता त्याच्यावरनं पाणी सोडत नाही. पाणी सोडल्यानंतर अच्छा नंतर हा पाणी घेऊन येऊन ती वाडी दाखवतो. ओके. अशा बऱ्याच वाड्या आहेत त्या आता काका दाखवतीलच आपल्याला. हे बघा काकांनी इकडे आणून ठेवले. हे सगळे गोड्या वाड्या आहेत का? गोडा ओके. मगाचे जे देव हे केलेले होते ना त्यांच्या मागे जिथे मगाशी देव होते ना मंडई तिथेच आपण त्यांच्या वाड्या ठेवायचे आहेत. फक्त एकच त्या चिकनवाली आहे आणि बाकी सगळे गोड्या वाड्या आहेत. देवाला त्यांचा मान द्यायचा मस्तपैकी. बरोबर 12 अशा वाड्या इथे आहेत.
पाणी सोडायचं पाणी आला नाही पाण्यावाला आला नाही येतात गेलो पाणीत तळ्याचं पाणी आणूक आणि हय आशिष दूर केला नाही काय तो काय केलं रे असं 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 गोल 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 कधी पण पाणी असं गोल फिरवायचं आहे अजून ते फिरवा अजून तिकडे फिरवायचं प्रत्येक वाडीत पाणी सोडवतात तीनदा म्हणजे देवा पंगत बसली आहे ती जेवून घ्यावा जेवून घ्या तुमचं आम्ही तुमचं मान दिलेलो असो ओके बाबा माझ्या ठिकाणी महादेव बाप्पाच्या जे काय म्हणा जगदजन यांना दिलेला बारा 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 देवतांना तुमचं निवेद काढलेले आज भाजप निवेद काढलेलं आज माझ्या कडवं एक निवेद काढलेलं तर माझ्यावर असतं देवतांचं जे काय म्हणून त्या मानाप्रमाणे निवेद काढलेलं ते मान्य करून घेऊन माझ्यावर जे काय काम केलेलं आज वर्षाच्या मुदत मर्यादेत कुठल्या कुठे गाडी किरकोळ त्रास होता नाही असा असलेला बालगोपाला इथपासून मुंबईवर परिसर जिथं जिथं त्यांचं रक्षण करण्यास खूप घेणार राज्य इथं जे काही नाटकामध्ये कोणी इथे येत काही असत गाडी किरकोळ त्रास होता या ठिकाणी दसऱ्या तिथं वचन करून माझ्या वर्षाची मुदत मर्यादा आज जशी बालगोपाळांकडून जी काय आपली सेवा वेळेवर करून घेतात ती परंपरा करून घ्यावा आणि असलेल्यांचे सद्बुद्धी द्यावा आणि असलेल्यांचं रक्षण करा आणि बराचा कारण चुकी राखा माझ्या बापाची दया करा अगं या कशाक ही करटी आमटीसाठी आमटी आटी ओके मंडळी बघू शकता जुनी पद्धत आहे ही होय करटे मिळाले तर मंडळी आता भात वाढून घेतला आणि आता ह्या साईडला आपला रस्सा रेडी झालेला आहे बघताच केवढी उकळी येईल या मॉप उकळी येईल या आमला होतं रस्सा ओढक घेवा तर मंडळी ही काहीतरी नवीन पद्धत दिसत आहे करटीत घेतल्याने रस्सो वेगळाच बघितलंय काहीतरी जरा वाईच पिऊन दाखवा बघू काकांनू म्हणजे वेगळा लागतं काय ओके या साईडिक सगळे बसतात जेव बसलेत आणि तो बघा तो हे बघणार नाही वरती मिल्या कसं झालं सांग तरी मस्त एकदम अजून माहीत तर घ्या असा लाजा नको खा आणि मग पडशीत मागे मागच्या मागे वाळत जाशीत त्या सावकाश खा हो पुढे लागतात दातात काका नु कसं झाला ओके तुमका आवडला काका तुम्हीच भात केलात आवडतला काका तुमका पाहुण्यांनू आणि इकडे चिकन करणारे लेट इलेत पण तुमका कसं वाटलं सांगा एक नंबर ओके आणि तुम्ही बघितला तर रस्सो कसं म्हणजे वेगळी पद्धत आहे इकडे आणि इकडे अमोल रस्सो काढता पडभर जेव्हा मंडळींनू तर मंडळी आमचा वाडवळाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलेलो असा तर मंडळी आजचा जो कार्यक्रम होता तो मस्तपैकी पार पडलेला आहे तर मंडळी आपल्या चॅनलवरती सगळ्याची एकच व्हिडिओ येणार आहे तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आशिषच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सुवर्ण कोकण आणि रिमॉर सॉलिसला देखील सबस्क्राईब करा येस मंडळी तर सोयीन रहा काळजी घ्यावा भेटू आपण कोणत्या तरी अशाच नवीन व्हिडिओमध्ये आता जातो वरती मस्तपैकी आता आशिषच्या घराकडे जाऊन वरती म्हणजे खाली लिहिलं ना आता वरती जातो मस्तपैकी आणि आशिषच्या घराकडे चटई टाकते झोपते संध्याकाळपर्यंत घराकडे जाऊचा का नंतर बघतं पिंटू टोप घेऊन गेलो टोप बिप घेऊन पाठवलेलो आता पुढे जा इलं पिंटू चला मंडळी भेटू मग पुढच्या व्हिडिओ.